नमस्कार, अनिताज मराठी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत। आज आपण उपवासाचे थालीपीठ पाहणार आहोत। साबुदाणा खिचडी तर आपण नेहमीच करतो, पण आज आपण कमी तेलामध्ये झटपट होणारे थालीपीठ पाहणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घ्या। इथे मी 1 वाटी साबुदाणा रात्रभर भिजत घातला होता, तो घेतलेला आहे। आता यामध्ये आपण 2 बटाटे शिजवून स्मॅश करून घेतलेले आहेत, ते घातले आहेत। नंतर भाजून घेतलेले 3 ते 4 चमचे दाण्याचं कूट घालायचं। त्याचबरोबर 1 चमचा मिरची पेस्ट घालायची। तुम्ही इथे लाल तिखट सुद्धा वापरू शकता। तुम्ही जर उपवासासाठी जिरे खात असाल तर वापरू शकता। आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं। त्यासोबत 3 चमचे आपण इथे वरईचं पीठ वापरलेलं आहे। तुम्ही उपवासासाठी आणखी दुसरं कोणतं पीठ वापरत असाल तर ते सुद्धा वापरू शकता। आता हे आपण छान एकजीव करून मळून घेणार आहोत अशा पद्धतीने। आता यावरती थोडंसं तेल लावून ठेवायचं, त्यामुळे ते हाताला आपल्या चिटकणार नाही। आता याचे आपण गोळे बनवून घेऊयात थालीपीठ बनवण्यासाठी। तुम्ही साईज तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता। आता इथे मी 5 असे गोळे बनवून घेतलेले आहेत। आता मी इथे प्लास्टिकचा पेपरचा यूज केलेला आहे। तुम्ही कॉटनच्या रुमालवरती सुद्धा हे थापून घेऊ शकता। आता प्लास्टिकच्या पेपरला तेल लावून घ्यायचं आणि सुरुवातीला आपण हे थालीपीठाच्या गोळ्याला वरती तेल लावून असं थोडं थालीपीठ थापल्यासारखं थापून घेणार आहोत अशा पद्धतीने। त्यामुळे लाटायला थोडंसं सोपं जातं। आता यावरती प्लास्टिक पेपरची शीट टाकून परत हे थोडं लाटून घ्यायचं। आता हे लाटून झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता कडा अशा चिरल्यासारख्या झालेल्या आहेत, चिरा पडल्या आहेत कडेला। तर आपण हे एजेस थोडेसे शेपमध्ये आणूयात आणि गोल आकार देऊयात। परत थोडंसं लाटून घ्यायचं। आता तुम्ही पाहू शकता किती गोल छान झालेला आहे थालीपीठ। आता पॅनमध्ये आपण 1 चमचा तेल घातलेलं आहे, ते सगळीकडे पसरवून यावरती थालीपीठ हातावर घेऊन टाकायचं आणि हे वरती सुद्धा तेल लावून 3 ते 4 मिनिट खालची बाजू छान भाजून घेतल्यानंतर हे आपण पलटून घेणार आहोत। खालची बाजू छान भाजली आहे। आता हे पलटून झालेलं आहे आणि वरची सुद्धा बाजू छान, दोन्हीकडून छान थालीपीठ आपलं भाजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण दुसरे थालीपीठ पटकन भाजून घेऊयात। आता इथे मी पॅनवरती थालीपीठ टाकलेलं आहे, यावरती सुद्धा थोडंसं वरतून तेल लावायचं। 3 ते 4 मिनिटांनंतर हे छान भाजून होतं। आता आपण हे पलटून घेऊयात। खालून सुद्धा छान खरपूस भाजलेलं आहे। आता इकडनं सुद्धा थोडंसं तेल वापरायचं। हे खूपच छान मऊ होतात। लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे थालीपीठ खूप आवडतील। आता हे मी तिसरं सुद्धा थालीपीठ छान खरपूस भाजून घेणार आहे। आता इथे आपले थालीपीठ तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता। तुम्ही हे थालीपीठ दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता आणि असेच खाल्ले तरी सुद्धा खूप छान लागतं। ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा। त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।